हॅलो फ्रेंड्स, इंग्लिश अल्फाबेट्स आणि त्यांचे फोनिक साऊंड हे तर तुम्ही शिकलेलाच आहात. आज आपण याच अल्फाबेटमधले जे 5 वोवेल्स आहेत यांच्याबद्दल शिकणार आहोत. यांच्याद्वारे आपण इंग्लिश रीडिंग कसं करायचं हेही पाहणार आहोत. चला तर मग पहिल्या वोवेलपासून आपण सुरुवात करूया. द ए साऊंड. A is the first vowel in all 5 vowels. Today we learn the group of A vowels. आपण आज A vowelच्या संबंधित जे ग्रुप आहेत त्यातले जे वर्ड्स आहेत त्यांचं फोनिक साऊंडमध्ये कसं रीडिंग करायचं हे शिकणार आहोत. पहिला आहे ए बी ग्रुप. ॲ ब. ॲ ब. वोवेल एचा साऊंड येतो ॲ. ॲ ब. सी ए बी. सीचा साऊंड येतो क. क ॲ ब. कॅब. डी ए बी. ड ॲ ब. डॅब. जे ए बी. ज ॲ ब. जॅब. एन ए बी. न ॲ ब. नॅब. टी ए बी. ट ॲ ब. टॅब. तुम्हाला जर ह्या प्रत्येक वर्ड प्रत्येक लेटरचे जर साऊंड काय आहेत, फोनिक साऊंड काय आहेत हे जर माहिती करून घ्यायचं असेल तर माझा फोनिक साऊंडवर जो व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग पुढचा ग्रुप पाहूया. ए डी ग्रुप. ॲ ड. डी ए डी. ड ॲड. डॅड. एच ए डी. ह ॲड. हॅड. एल ए डी. ल ॲड. लॅड. एम ए डी. म ॲड. मॅड. पी ए डी. प ॲड. पॅड. एस ए डी. स ॲड. सॅड. नेक्स्ट ग्रुप आहे ए जी. ॲ ग. ॲग. बी ए जी. ब ॲ ग. बॅग. एन ए जी. न ॲ ग. नॅग. आर ए जी. र ॲ ग. रॅग. एस ए जी. स ॲ ग. सॅग. टी ए जी. ट ॲ ग. टॅग. डब्ल्यू ए जी. व ॲ ग. वॅग. नेक्स्ट ग्रुप आहे ए एम. ॲम. डी ए एम. ड ॲम. डॅम. एच ए एम. ह ॲम. हॅम. जे ए एम. ज ॲम. जॅम. एम ए एम. म ॲम. मॅम. आर ए एम. र ॲम. रॅम. वाय ए एम. य ॲम. यॅम. माझ्याबरोबर तुम्ही रिपीट करू शकता. नेक्स्ट ग्रुप आहे ए एन. ॲन. क ॲन. कॅन. एफ ए एन. फ ॲन. फॅन. एम ए एन. म ॲन. मॅन. पी ए एन. प ॲन. पॅन. आर ए एन. र ॲन. रॅन. व्ही ए एन. व ॲन. व्हॅन. नेक्स्ट ग्रुप आहे ए पी. ॲप ग्रुप. सी ए पी. स ॲप. क ॲप. कॅप. नेक्स्ट ग्रुप आहे ए पी. ॲप. ॲप. सी ए पी. क ॲप. कॅप. एल ए पी. ल ॲप. लॅप. एम ए पी. म ॲप. मॅप. एन ए पी. न ॲप. नॅप. आर ए पी. र ॲप. रॅप. टी ए पी. ट ॲप. टॅप. नेक्स्ट ग्रुप आहे लास्ट ग्रुप ए टी. ॲट. ॲट ग्रुप. बी ए टी. ब ॲट. बॅट. सी ए टी. क ॲट. कॅट. एफ ए टी. फ ॲट. फॅट. एच ए टी. ह ॲट. हॅट. एम ए टी. म ॲट. मॅट. व्ही ए टी. व ॲट. वॅट.
अशा पद्धतीनं तुम्ही फोनिक साऊंडच्या मदतीनं इंग्लिशचं जे रीडिंग आहे ते खूप सोप्या पद्धतीनं करू शकता. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये साऊंड ईचे रीडिंग आणि त्याचे ग्रुप कसे आहेत आणि त्यांचं रीडिंग कसं करायचं हे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.